पुन्हा एकदा झारखंडमध्ये राजकीय वादळ आलंय. चंपई सोरेन यांच्या नेतृत्वाखालील झारखंड सरकारमधील काँग्रेसचे 12 आमदार नाराज आहेत. काँग्रेसच्या वाट्याला आलेल्या 4 मंत्रिपदावरील व्यक्तींना बदललं नाही, तर अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या आधीच आम्ही राज्य सोडून बाहेर जाऊ असा इशारा काँग्रेसच्या नाराज आमदारांनी दिलाय. कामं होत नसल्याचीही त्यांची तक्रार आहे. हे सर्व नाराज आमदार हायकमांडच्या भेटीसाठी दिल्लीत दाखल झालेत. दरम्यान आमदारांच्या नाराजीच्या पार्श्वभूमीवर निर्माण झालेल्या अडचणीतून चंपई सोरेन कसा मार्ग काढतात याकडे आता सगळ्यांचं लक्ष आहे.